नमस्कार. रुचकर मेजवानी विथ अर्चनामध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. डोसे तर आपण नेहमीच करतो, पण आज मी तुम्हाला दाखवते गव्हाच्या पिठाचं दिरडं आणि तेही पौष्टिक. दिरड्यासाठी लागणारं मिश्रण बनवून घेऊया. आपण इथे घेऊया 5 पळी गव्हाचं पीठ, 1 टेबलस्पून बारीक रवा, 1 टेबलस्पून आलं लसूण क्रश, 1 टेबलस्पून हिरवी मिरची क्रश केलेली, मीठ चवीप्रमाणे, कोथिंबीर आणि लागेल तेवढं पाणी. आधी थोडंसं घालायचंय, व्यवस्थित मिक्स करायचंय, अजून थोडं पाणी घालायचंय, अजून थोडं पाणी, पातळ झालं पाहिजे थोडंसं, म्हणजे आपण डोसाला करतो त्याप्रमाणे. हे मिक्स करते तोपर्यंत आपण गॅस सुरू करूया. हे तवा तापून द्यायचा, थोडंसं तेल टाकूया. तेल तव्यावर पसरून घ्यायचंय. आता एका साइडनी छान होऊन द्यायचंय. हे झालेलं आहे. आता आपण काढून घेऊया आणि अशाच प्रकारचे आपण दिरडे बनवून घेऊया. दिरडा तयार आहे. गॅस बंद करूया. गव्हाचे दिरडं तयार. बघितलं ना किती सोपं आहे आणि सगळे पदार्थ आपल्या घरात असतात. पटकन आपल्याला इन्स्टंट बनवता येतं आणि हे कुरकुरीत मस्त छान लागतात. त्यामुळे तुम्ही बनवायचंय, मला कळवायचंय आणि रुचकर मेजवानीला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायचंय.